16 पत्राचा स्पेशल बंगला शासनाने बांधून ठेवला. आता त्याच्या सुद्धा सुधारणा आहे. त्याला सुद्धा आता भिंती घातल्यात ना. शासनाला सुद्धा माहिती आहे की तिथे जरी गेलं तरी बहिणीला म्हणून एक अभंग म्हणा, मी एक गाडी देऊन घरून येतो. पण एकदा का तिथं नेला परत माघारी कसाच येत नाही. ठीक आहे महाराज, बंगल्याचं सोडा, पत्नी तर माझी आहे ना, मुलगा तर माझा आहे ना, तुकडोच्या बाजूला दुसरं पामला ऐका. तू म्हणशील बायका पोरा हे तुझ्या मागचे चोरा, मेल्यावरती खाकर फोडतील तुझ्या डोक्यावर. मराठी भाषा कळते ना. तू म्हणशील बायका पोर आणि हे तुझ्या मागचे, हे फक्त मनात म्हणायचं. बाकरीच बंद होते आज, काल्यापर्यंतच व्यवस्था आहे आपली. हे मी का सांगतोय, हा विनोद नाही की तुमच्या आमच्या प्रपंचातली माया आहे. आणि माया सुटावी असं वाटत असेल ना तर तुम्हाला आम्हाला विचार करावा लागेल. महाराजचा अभंग तुकारामांचे का अभंग आहे का? तुकाराम महाराज सांगतात, अनंत जन्माचे आमच्यावरती संस्कार असल्यामुळं सहजासहज सुटत नाही. एका गावामध्ये एक म्हातारी राहत होती. 65 वर्षाचं वय तिचं, एमएच 65 बरं का, जवळपास 65 वर्षाचं वय झालं. महाराज पण कधी कथा माहित नाही, कीर्तन माहित नाही, काकडा माहित नाही, हरिपाठ माहित नाही, पारायण माहित नाही. आली तरी फक्त नाश्त्यालाच आली बाहेरणार. म्हणजे तिचं परमार्थाच्या बाबतीमध्ये हाडच बाटलेलं नाही अशी. आलं लक्षामध्ये. 4-2 वारकरी बिचारी मावशीकडे गेले. म्हणले, मावशी आपण पंढरपूरच्या वारीला चला ना. म्हणजे बाबा पंढरपूर कोणत्या राज्यात आहे? एवढे हाडाचे वारकरी. अहो म्हटले पंढरपूर इथून 240 किलोमीटर अंतरावरती. म्हणले नक्की आले असते पण मुलाचं लग्न राहिले. माया सांगतोय बरं का, मुलाचं लग्न राहिलंय. मुलाचं एकदा लग्न पार पडलं का 100% मी दिंडीला येते. योगायोगानं ज्येष्ठामध्ये मुलाचं लग्न झालं आणि आषाढीची दिंडी निघाली. पत्रिका छापली, पहिलेच पॉम्प्लेट त्या म्हातारीच्या घरी. म्हणजे मावशी तू म्हटलं त्या पंढरपूरला येईन, चला ना वारीला. म्हणजे हो 100% वाढलायचं. तेवढं काय फसवायचं का, तेवढं काय खोटं बोलायचं का, तेवढं खोटं बोलून कोणाचं बरं व्हायचं. असे माणसं प्रवचनले पक्के असतील बरं का. ते म्हणले बाकी प्रवचन नका करू, वारीला चला. म्हणजे 100% सुनाला हात मागे. सुनबाई इकडे, मला दिंडीला जायचंय, 15 दिवस जायचंय, माझी सगळी तयारी करून दे. सुनबाई धावत केली. ताट तांब्यावर 4 तुकडे भरले आणि 2 पिशव्या आणून दिल्या. का? सुनबाई नवीन होती म्हणून काम ऐकत होती. आता कसं हसू. दर्शन घेतलं. आत्याबाई सगळी तयारी केली. जा पंढरपूरच्या वारीला. सुनबाई अगं म्हणले कधीच घर सोडलं नाही, व्यवस्थित काळजी घे. तू स्वतःला जर वाघ सुटलाय, वाघाची लई भीती, रात्री आपण बाहेर जाऊ नको, दारी द्यायला जाऊ नको, अमुक तमुक सगळ्या गोष्टी सांगितल्या. सुनबाई सांगितल्या, आत्याबाई काहीच काळजी करू नका, सगळं व्यवस्थित पार पाडते, तुम्ही फक्त मनमोकळं पंढरपूरला. मी सांगत नाही, तुकारामांचा अभंग आहे. आवा चालली पंढरपुरा पंढरपुरा, वेशी पासून आली घरा परी शिवा सुनेबाई म्हातारी 2 पिशव्या घेतल्या आणि गावामध्ये आले. टेम्पोत पिशव्या ठेवल्या. आता तुम्हाला माहिती 10 वाजता दिंडी निघायची म्हटल्यानंतर सगळे भजनी काय 10 वाजता येतात का हो? 4 आले 4 राहिले. हिने पिशवी टेम्पोत ठेवली आणि त्या मैत्रिणीकडे गेली. म्हणजे संगीता काकू काय, अगं म्हणजे दिंडी निघायला किती वेळ आहे? ते म्हणजे अजून कमीत कमी 15 मिनिटं. असं बर, मी 5च मिनिटात करून आली. आता एवढं किती वेळ झालाय? माया सांगतोय, माया. म्हातारी घराकडे निघाली. परत सुनबाईला हात मारली. सुनबाईला असं वाटलं माझ्याकडून काहीतरी भरून द्यायचं. आता बाई काय झालं, दिंडी झाली ना, वारी चालल्या होत्या ना. अगं सुनबाई आई काय काय, अगं म्हणजे तुझ्या लग्नाला 15 दिवस झाले, तू नवीन आहे अजून, तुला सगळ्या गोष्टी सांगितल्या म्हटले, पण महत्वाची गोष्ट सांगायची नाही. काय राहिलं आता बाई? अगं म्हणजे काही नाही, आपल्या गोठ्यामध्ये भरपूर गाया म्हशी आहेत. बरं मग त्यांचं भरपूर दही दूध निघत. बरं मग मी आल्याशिवाय ते दही दूध तू विकायचं. चालली कुठं? त्या सुनाने कपाळाला हातच मारला. आत्याबाई उभ्या आयुष्यात कधी पंढरपूरचं तोंड पाहिलं नाही.
आणि कधीच्या नावात पंढरपूरला निघाल्या आणि दयातून तुझ्या जीव अडकला. अहो तुम्ही आल्याशिवाय मी काहीच विकित नाही. तुम्ही फक्त मनमोकळं पंढरपूरला म्हातारी निघाली. 2-5 पावलं चालली पुन्हा सुनाने हात मारले. आत्याबाई काय इकडे काय झालं? एक प्रश्न विचारू का? विचार. सुनबाई हुशार होती बरं का, डबल MA झाली होती. एका मला आवडलीच नाही, ती डबल MA झाली होती. म्हणले आत्याबाई काय तू मला गावाचं म्हणलं नाही, बाजूचं म्हणलं नाही, ज्वारीचं म्हणलं नाही, आणि तू असंच विकायचं का म्हटल्या? म्हातारी तिच्या बापाचं वारस जेवलेली होती. म्हातारी म्हणली सुनबाई गावाच्या आणि बाजूच्या पोत्याला मी खुना करून चालली. तुझी इच्छा जरी असली तरी तू विकू शकत नाही, पण त्या दुधाला खून करता येत नाही म्हणून सांगितलं नको वेचू दूध दही. वाट्याबाई काहीच विकित नाही, तुम्ही फक्त मनमोकळं पंढरपूरला जा. होता नव्हता करता म्हातारी गावात आले, गायक आले, वादक आले, झेंडेकरी आले, टाळकरी आले आणि दिंडी पंढरपूरच्या दिशेने निघाली. ज्ञानोबा तुकाराम तुम्ही इथंच, आपल्याला कार्याचं कीर्तन करायचंय. त्यांची निघाली. वेशीजवळ दिंडी आली. आमच्या हनुमंतरायचं मंदिर लागलं आणि वारकऱ्यांनी नियमाप्रमाणे अभंग सुरू केला. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता. अभंग सुरू झाला की परत मैत्रिणीकडे गेली. म्हणजे संगीता काकू काय या बंद किती वेळ झालं? म्हणजे बाई आता ऋषी महाराज वाजवायला, अल्ली महाराज गायला, माऊली महाराज आमचे, शिवाजी महाराज, टाकते महाराज एवढे चांगली भजनी म्हणल्यानंतर गुळून गुळून अर्धा तास असं काय म्हणले 5 मिनिटात घरून आली. निघाली म्हातारी घराकडे, धावत धावत आली. घराजवळ आली, हाक मारली सुनबाई. सुनबाई मनात म्हणली म्हातारी काय पंढरपूरला जात. 15 मिनिटात दोनदा घरी आली. आता बाई आता काय सांगायचं राहिलं? त्या सांगत तुझं सांगत तू सांगत म्हटलं सांगत तू काय राहिलं सांगायचं? अगं म्हणले सुनबाई एक गोष्ट महत्वाची सांगायची राहील. काय? अगं म्हणजे काही नाही, यंदाच्या उन्हाळ्यामधून इकडून तिकडून मी शेण गोळा करून आणलं. मग शेणाच्या चांगल्या गावऱ्या थापल्या. बर मग गावऱ्या चांगल्या वाढवल्या. बर मग त्या गावऱ्याचा मोठाच्या मोठा कलवड रचला. कलवड करतोय का? अय देवसाड्या हो, कळतोय का? भागाभागामध्ये भाषेचा फरक असतो बरं का. मी थोड्याजवळ नागपूरला कीर्तनला गेलतो. जेवायला बसलो, जेवण रंगात आलं, घर मालकी माझ्याकडे आली. म्हणजे बाबा तुम्हाला चटका देऊ का? म्हणलं बाई तुझं काय वाटलं केलं मी? माझा दुसरा गुरुबंधू म्हणला महाराज आमच्या धुळे भागात चटणीला चटका म्हणतात. मला चांगली 4-2 चटकी दे बाई. कलवड कलवड. मी भेंडेला शिकण्या करता होतो जिजा माताला. माझ्या 10वीला एक माझा वर्ग मित्र होता गणेश नेवले म्हणून. तो आता भोपाळला कलेक्टर झालाय. कलेक्टर 15-20 दिवसापूर्वी मला त्याचा फोन आला. म्हणले महाराज आम्ही दोघं नवरा बायको गाडीवर चालला असताना अचानक कुत्र आडवं गेलं. म्हणले गाडीच्या खाली पडलो. माझ्या मंडळीला म्हटले डोक्याला मार लागला. ती कोमत गेली. मला वाईट वाटलं. मी माझ्या दुसऱ्या वर्ग मित्राला सांगत होतो अरे तुला तू गणेश माहिती का? म्हणजे महाराज माहिती ना, मोठी माणसे. म्हणलं काय नाही, ते दोघं नवरा बायको गाडीवर चालताना म्हणले कुत्र आडवं गेलं, खाली पडले, त्याची बायको कोमत गेली. ते म्हणे महाराज ते मोठी माणसे कोमत काय कुठेही जातील. कोमत म्हणजे काय पंढरपुरात थोडी शब्द कळत नाही, भाषेमध्ये फरक असतो. तसं सुनबाई शेण गोळा करून आणलं. त्याच्या गोऱ्यात आपल्या गोऱ्या चांगल्या वाळवल्या. मोठ्याचे मोठं कलवड रचला. मी आल्याशिवाय तो कलवड फोडायचा माझ्या हातीचा कलवडू. मजा वाचवली नको पुरू. सुनबाईला राग आला आणि सांगितलं आत्याबाई तुम्ही आल्याशिवाय नाही, मग तू मला नदीवर नेल्याशिवाय पुढीच नाही. तुम्ही फक्त पंढरपूरला जा. हे मी का सांगतो? ही तुमच्या आमच्या प्रपंचातली माया आहे. आणि म्हणून माया सुटावी असं वाटत असेल ना तर आम्हाला विचार करावा लागेल. विचाराचा पहिला फायदा लाभ होतो, दुसरा फायदा प्रपंच सुटतो, तिसरा फायदा मायेतून सुटका, चौथा फायदा अहंकारातून सुटका आणि विचाराचा 5वा फायदा मरणाच्या दारातून सुटका. विठाला